आणि हेदूळ ग्रामस्थांच्या सौजन्यानं सोमवार दिनांक 15 मे 2023 रोजी श्रीदेवी माऊली मंदिर हेदूळ येथे सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं। श्रीदेवी माऊली सेवा मंडळ ही मंडळाचा मुख्य संचालक आहे। गेली 4.5 वर्ष झाली मंडळाला। मंडळ छोटं 4 वर्षाचं आहे, पण मंडळाचं काम मोठं आहे। आजच्या ते गावाला दाखवून दिलं, सगळ्या गावामध्ये आमची ख्याती। मंडळाचं मुख्य उद्दिष्ट आहे की श्रीदेवी माऊली मंदिराचा जीर्णोद्धार, त्याच्यासाठी आमचा हे पहिला पाया रचतो आम्ही आणि मंडळ त्याच्यासाठी पूर्ण काम करत आहे आणि गावाचा पूर्ण गावाच्या सहकार्याने आपल्याला बरोबर सर्वांना घेऊन या मंडळाचं जीर्णोद्धार करण्याचं आमचं स्वप्न आहे। हे स्वप्न लवकरात लवकर आमच्या गावातले सर्व सभासद सर्व मंडळी पूर्ण करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे। मुंबई माऊली सेवा मंडळ आज इथे सत्यनारायणची माऊली मंदिरामध्ये पूजा होती आणि ही पूजा म्हणजे एक तऱ्हेने माऊलीला आम्ही साकडं घातलेलं आहे की माऊलीचं जे मंदिर पुढे आम्हाला जीर्णोद्धार करायचं एक स्वप्न आहे पूर्ण गावाचं, हेदूळ गावाचं। ते स्वप्न साकार होण्यासाठी आम्ही मुंबई माऊली सेवा मंडळ आणि सर्व ग्रामस्थ मिळून हे सर्व जे कार्य आहे त्या कार्यक्रमासाठी आज सत्यनारायणची पूजा आणि त्याच्यातनं आमच्या माऊली मंदिरासाठी सगळ्यांचं सहकार्य मिळावं या अपेक्षाने आज आम्ही सर्व इथे एकत्र येऊन ही सत्यनारायणची पूजा करते आहे आणि त्यासाठी सर्व गावाने सर्व मित्रमंडळी पाहुणे जे कोण असेल त्यांनी सहकार्य करावं असं ही मुंबई माऊली मंडळाच्या निमित्त मी सर्वांना विनंती करतो। यावेळी सकाळी सत्यनारायण महापूजा, दुपारी कीर्तन, सायंकाळी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि त्यानंतर ग्रामस्थांच्या सुश्राव्य भजनांचा कार्यक्रम संपन्न झाला। बाबा भजन कसं करतं ते ऐका आणि त्याचप्रमाणे साधन झाला देवासाठी देवाकडे भजन करा। हा रात्री महान दणदणीत दशावतारी नाट्यप्रयोग राग चांडाळनं या कार्यक्रमाला 4 चांद लावले। यावेळी ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते। राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, हेदूळ। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।